नमस्ते. आज आम्ही सकाळ कामाला लागलेलो आहे. जुने दिवस आठवले का? हां, मजा येते. आरामात खाली बघून चल. आता आमचे बघा 1 2 3 आणि 4 लावून झालेत, अजून 4 राहिलेत. थांब इकडे 1 मिनिट थांब. तू जरा ते होत आणि मला जरा सांगायचं आहे, नाहीतर एक कमेंट तर येणारच. कसली कमेंट सांग, गॅस करा काय कमेंट. आणि तुमच्या घरचे तू मुलं काय करतात 2 विचारतील. थांब. आता इथे बघा मावशी पण काम करते, मम्मी पण काम करते, आणि तिकडे मावशी पण काम करते. मम्मी प्रश्न करतील मग आम्ही काय करतोय. तुम्ही पण कामच करताय ना. पण आता सध्या ना सकाळी आहे ना. आता आज जो वार आहे, नंतर उद्या आणि परवा लॉकडाऊन होणार आहे परत. आम्हाला बाहेर काय फिरता येणार नाही. मग आम्ही पहिला बाहेरचं सामान भरतोय, मग ह्यांच्या मदतीला येऊ आम्ही. खायला पण आणा आम्हाला. हा, खायला पण आणतो आणि घर चटपटीत आणि घरचं सर्व सामान जेवढं बेसिक लागणार थोडं सर्व आणूया आपण. मम्मी हे तर मॉर्निंगला किती वाजतात? 8 साडेआठ वाजलेत ना आता, है ना. आता नाश्ता बिष्टा काय बनवणार आहे? आज वडे बनवायचे साबुदाण्याचे. आणि जेवायला बिवायला जेवण नंतर. आता आमचा नाश्ता नाही झालाय. उन्हाच्या आधी म्हटलं जरा काम करून घेतो. कमेंट मध्ये पण सांगतील आणि मी पण सांगतो, डोक्यावर दोघं जण जास्त हे घेऊ नका. नाही आता काय करणार, माणसं नाहीत ना. तरी पण काय एवढी एमर्जन्सी नाही आणलेले आहेत ना, म्हणून टेन्शन नाही. एवढी एमर्जन्सी नाही आहे. हा, तुम्ही आवडीने करताय. आवडीने करतोय. दोघं आवडीने करताय, असं नाही की प्रेशरने करताय. नाही आवडीने. फॅमिली मेहनती आहे तुमची, है ना. आणि आवडीने पण करताय, असं नाही की आम्ही सांगितलं आणि कोण करतंय. कमेंट मध्ये दिलं बाय की वजन जरा कमी उचला, कारण आपल्याला कसं आता लय गॅप झाला ना. सवय होती तुम्हाला पण आता गॅप झालाय. हा, इकडे सेपरेट करायला पण टाइम जातो ना मम्मी. कारण आपल्याला फक्त दगड करायचे आणि माती तशीच ठेवायची. माती आपल्याला परत खड्डे भरायला उपयोगी होणार आहे. बाबे आता इथे काय रेसिपी चालू आहे अभिची? कैरीचं पानं बनवतोय. कसं घ्यायचं अभि? एवढं पाणी घेतलंय. पाणी किती? 3/4 ग्लास. आणि या तवीनं थोडं टाकायचं. तरी किती? तरी 2 3 4 5 चमचे. चमच्याने टाकून दाखव मामाला. एका ग्लासला 3 आणि 4 5 चमचे. भरपूर घट्ट असतं. एका ग्लासला 4 ना, म्हणजे कसं समजून येतं मग. म्हणजे 4-5 चमचा टाकायचे आहे ना. आणि इकडे तू कसली तयारी केली आहे? साबुदाण्याच्या वड्याची. आई कुठल्या कढईत तळू? पिऊन बघ, चव बघ. मस्त ना. म्हणजे 4-5 चमचे आपल्याला हवे. आणि समजा ग्लास पूर्ण पण भरला, जरा वरती सोडला तर 5-6 चमचे हवे आपल्याला, है ना. चव वाढली त्याची. चव वाढली त्याची. मी केलं असतं तर लागलीच नसते. आता कोणाला करतो सर? मावशीला देतो. युट्यूब वाल्या. युट्यूब वाली मावशी. कोणते बॉम्ब? पिऊन बघ कशी रेसिपी झाली. थांब फॅन ऑफ करतो, आवाज येतो फॅनचा. कैरीचं पण अभिची रेसिपी. अभिची रेसिपी कैरी पन्ना. पिऊन बघ जराशी, चव घेऊन बघ कशी लागते. मस्त झालाय. काय टाकलं याच्यामध्ये? काय नाही, ते आणि पाणी. फक्त आणि पाणी. कैरी पन्ना म्हणजे आपला कोकमचा गॅलन कसा असतो तसा गॅलन आहे. आई बोलली की बोल अभिन केलाय ना म्हणून चांगलं. हा, तेच अभिन केलाय ना, चव आली त्याच्यावर. अजून चव आली. मारू नको, फटकन माझ्यासारखं मारशील. तू काय करते मम्मी? हे बघा आमचं पाणी येतो असं भरून ठेवावं लागतं. मुंबईवाले पाणी वेस्ट करू नका. मुंबईवाल्यांना बोलतो पाणी वेस्ट घालू नका. मुंबई काय कुठे पण पाणी वेस्ट घालू नका. पाण्याची लय किंमत आहे. रात्री भिजत ठेवलेले होते, म्हणजे 1 तास भिजत ठेवलेले, नंतर पाणी काढून असेच ठेवलेले झाकून. आणि तिकडे आपण किती बटाटे स्मॅश केले?
5 घेतलेली. 5 मोठे बटाटे मीडियम साईज. मोठे की मीडियम? 1-2 मीडियम होते, बाकी मोठे होते. हे बघ, पाच. हे साबुदाणे बघ. असे चिवरले पाहिजे ना. हा. चौकात फोड. हा आता कोणशील तिकडे. आपले अल्ले तुम्हाला नवीन पद्धत दाखवतो तेल पिशवी फोडायची. कसली? अशी धरायची. दूध पिशवी मी गाडी अशीच फोडतो. हा अशी फिरवायचं आणि वरची उडवायची. काय कधी कोण फोडत नाही का काय? कोण नाही फोडत बघितलंस ना. नाही, खाली पील भरला त्यांनी. नाही ही बरोबर ही नवीन टेक्निक वाटली मला. पील भरला. आता काय वाटायची काय थांब. त्या भांड्यात होतायची. बसते का सगळी बसते का. बसते. हा, बसते सगळे. हा, कर वर पटकन. अभि बोलू दे नमस्ते. नमस्ते. भाभी रेसिपी करते आहे बघा. बघा. जबरदस्त आहे. जबरदस्ती बघ आज सांग रे. नमस्ते. आज बाबे साबुदाण्याचे वडे बनवते आणि ते आम्ही मदत करतोय बाबेला. हे सांगितलं ना भिजवून ठेवले. त्यात हे बटाटे घेतले. 5 बटाट्याचे आपण अर्धा किलो साबुदाणे आहेत. त्यात 5 मीडियम साईज बटाटे पण स्मॅश केलेले टाकतोय. अभि तुझी हे रेसिपी फेवरेट आहे? आवडते? आई चांगली करते. मम्मीला काय जमत नाही. बोल बोल बोल. कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता. कढीपत्ता चुरलाय तो गुलाब मावशीने तो भरून ठेवला डब्यात. आणि कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हा, भाजून कूट करून घेतलाय. टाक सगळा. आता इथे दाण्याचा कूट टाकलेला. आता थोडी साखर टाकायची आहे. थोडीशी टाकायची. साखर, जिरं आणि मीठ. काला बी त्याला काय द्यायची आहे? वरच्यावरच करून द्या, खाली नाही. चटणीचा काय उघड करायचा? दही आहे ना. दही कुठे आहे ते? दही आहे लावलेलं. कुठे लावलेलं दाखव त्याला. तांब्यात आहे बघ दही. आपण चटणी बनवून घेतो पर्यंत. गरम आलं ना. चटणी आहे. हा चटणी बनव. इथे काय ते दुसरं ते भांडं ठेवायला चमचा आहे. तू थैचं टोप घे. टोपात बनवतं. काय झालं सुभा? काय करते असले तुला पाणी लागलं होतं काय केलं ते पण तूच कर, मला नाही करायचं. भाऊ बहिणीची भांडणं बघा. तुम्ही इकडे रेडी आहेत का हे करायला, वडे करायला? वडे थापून देतो. बाबे तळीन ना तेवढे हवेत बाबे बघ. बाबी साई सांगू शकतो. आई त्यात चवीनुसार मीठ टाकलं नाही. हा त्यात दह्यामध्ये मीठ टाकलं नाही चवीनुसार. आणि साखर टाकून आता. साखरेचा हे आडच करायचा. बोलून झापझाप झापझाप. हा ओदिका हे रवी चटणी चांगली होती पण आता आमच्याकडे नाही. तसे 2 ट्रक आले ते मुंबईत ना. त्यात रवी नव्हती मेन म्हणजे. बाकी सगळं सांगून होतं. 2 ट्रक आलेले भरून. नको सामान आणला मी. नको आणलं नाही. हवा आणलं नाही. वातावरण मापात पाप नाही अजिबात. इकडे पेटीत सगळे सेम आहेत. नाही बघा. बाबी बाबी बाबी. थोडा टाकून ते मसाला टाकूया चवीला. तिकडे हे झालेच आपल्या तळून काढून घ्यायचं. चला जाऊया खायला जातो पहिला. चला आधी तो खाताय ना. कोण अभि खाताय ना. हा चल बाहेर खा जा आरामात. बासुती काय अभि. अभिसाठी स्पेशल कॅमेरामॅन ठेवलाय आम्ही. कसे झाले? चांगले आहेत. चटणी सोबत का? कोणी बनवली चटणी? बिचारा अभि आमचा लेट नाश्ता मिळाला जरा. त्याच्यासाठी खाण्यासाठी तर गडबड त्याची. म्हणून त्याने मदत केलं. म्हणून मदत केली ना. मदत केलं खायला पाहिजे. हा बाबे म्हणून मदत करत होता. ये काव्य आई आहे. झालं आपले नाही झाले अजून.
दुसराच ते चांगला आहे. फटाफट घेतो. कमी पटाव एक बॅग संपला हा तर दुसरा बॅग अजून झाला नाही तर बनवणारे कमी पडले आहेत आता कारण ते फ्राय नाही होता ना लगेच. चांगले झाले तर. चांगले झालेत. मी आवडतो ती वस्तू आवडून खातो. खातो. भरपूर करायला लागतं मग ते बघ. एवढे नको घे बाकीची पण माणसं आहेत ना. नाही घेऊन येतो बाहेर. सगळ्यांना शो करायला, शो. काव्या ताईनी वडे साबुदाणे वडे बनवले कसे झाले सांग, खाऊन सांग. चांगले गरम आहे. खा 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 चांगलं झालंय. खा काव्या खा. गरम आहे म्हणजे गरम आहे आरामात खा मग. तोडून दे बाबा तिला. मामी तोडून दे तिला. हो गरम आला आवाज येतोय. बरोबर आहे. आरामात खा ना तर तोंड जीभ भाशील. इथं बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. बाबेने बघा एवढे सर्व बनवून झालेले आहेत. आता सर्व आम्ही खायला घेतो. तुम्ही पण आमच्याबरोबर खायला या. कशी वाटली सांगा रेसिपी बाबीची. हां आणि आमचे ब्लॉग्स कसे वाटतात, आमची फॅमिली कशी वाटते ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि घंटी वाजवा. सांग तू वाजव, वाजव नंतर.